Today, we're going to discuss simulacra, simulation, and hyperreality. These concepts appear in Jean Baudrillard's work. Jean Baudrillard, J-E-A-N, B-A-U, D-R-I-L-L-A-R-D. So he was a French sociologist, a cultural critic and theorist of postmodernity. He was born in 1929. He was a son of civil servants and grandson of peasant farmers. So his early life was influenced by the Algerian War in 1950s and 60s. He was teacher of sociology. He taught German also. He then became an assistant at Nanterre University of Paris. He was also associated with Rolabad. Rolabad is an important figure in structuralism and post-structuralism as well. So, obviously, म्हणून त्यांचा जो interest आहे, तो semiotics या field मध्ये आला. So, what is semiotics? Semiotics is basically study of science, but not restricted to language only. So semiotics काय आहे, study of science आहे, आणि हे जे science आहे हे फक्त linguistic science असं नाही, पर overall social systems कडे त्याचा critic extend होतो. He was also influenced by Marxism, also influenced by something called anarcho-situationism, structural Marxism and media theory. So all these different streams of thought converge in Baudrillard's work. So he was also influenced by people like Marcel Mauss, Claude Lévi-Strauss, and something called objectivity of Durkheim. Durkheim was also one of the influential thinkers. He was also influenced by something called surrealism. म्हणजे postmodern मध्ये जे जे काही experiments होते, जे जे काही विचार प्रवाह होते, त्याचा convergence एक प्रकारचा आपल्याला Baudrillard'च्या work मध्ये पाहायला मिळतो. त्याची जी महत्त्वाची कॉन्सेप्ट आहे ज्याला तो हायपर रियालिटी म्हणतो, आणि दुसरी जी कॉन्सेप्ट आहे ती आहे सिम्युलेशन. सो वी हॅव टू इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट टू लुक इन टू इन द बिगिनिंग. सिम्युलेशनशी रिलेटेडच हायपर रियालिटी आहे, सिम्युलेक्रम आहे किंवा सिम्युलेक्रा आहे. So basically simulation manje kay? To simulate is to create a kind of virtual reality. Simulate sa artha kay hoto? To create a kind of virtual reality. So these terms refer to the virtual or unreal nature of contemporary culture. Tyane ya ja terms ahet ya contemporary culture cha context madhe vaparlele ahet. Ani especially je आपण म्हणू की करंट एज आहे,
त्याला आपण म्हणतो की वेन डिजिटल रिव्होल्युशन वॉज गॅदरिंग पेस, त्या काळामध्ये जे काही कल्चरल इम्पॅक्ट होता या सगळ्या चेंजेसचा, तर ते त्याने मांडण्यासाठी हायपर रियालिटी आणि सिम्युलेशन या कॉन्सेप्ट्स यूज केल्या. सो द व्हर्च्युअल अँड द अनरियल. सो वी आर लिव्हिंग इन द एज ऑफ सिम्युलेशन्स. सो व्हिडिओ गेम्स फॉर एक्झाम्पल सिम्युलेशन आहे, किंवा द काइंड ऑफ इफेक्ट्स इन सिनेमा वी हॅव टुडे, राईट. सो ऑलवेज इट अपियर्स लाईक ए फॅन्टसी, राईट, समथिंग विच इज अनरियल, समथिंग विच इज मोर रियल दॅन रियालिटी. दॅट इज वॉट हायपर रियालिटी इज, मोर रियल दॅन रियालिटी. सो इट इज व्हेरी डिफिकल्ट टू डिस्टिंग्विश, इट इज व्हेरी डिफिकल्ट टू डिस्टिंग्विश बिटवीन रियल अँड अनरियल. So he believes, Baudrillard believes that in general we have lost capacity to comprehend reality as it actually exists. Capacity to comprehend reality as it actually exists. म्हणजे रियालिटी ॲक्च्युली काय आहे, कशी आहे हे समजून घेण्याची आपली जी क्षमता आहे ती आता संपलेली आहे, किंवा ती चॅलेंज होते नवीन जी काही टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्सेस आहेत त्याच्यामध्ये. So what we experience only what we call prepared realities. काय आहे prepared reality? So prepared reality म्हणजे काय? Video game is a prepared reality. किंवा एखाद्या एअर फोर्समधल्या पायलटचं जे ट्रेनिंग होतं, किंवा जे काही कमर्शियल पायलट्स आहेत त्यांचं ट्रेनिंग होतं, त्यांना अगोदर सिम्युलेटेड कॉकपिट असते आणि त्याच्यामध्ये बसवलं जातं. प्लेन फ्लाईंग लँडिंगपासून इमर्जन्सीज हँडल करण्यापर्यंतचा सगळं जो अनुभव आहे, जणू काही प्रत्यक्ष प्लेन उडवताना हँडल करताना येणार आहे तसाच अनुभव त्या सिम्युलेटेड कॉकपिटमध्ये मिळतो, राईट. सो हे याला आपण काय म्हणतो? प्रिपेअर्ड रियालिटी. किंवा आपल्याकडं आपल्यापर्यंत मीडियाच्या थ्रू जे सगळं काही पोहोचतं ते काय आहे? दॅट इज प्रिपेअर्ड रियालिटी. Right, we talked about different versions of truth, different versions of same story, same fact, right. We also discussed that we don't have unmediated access to history and history is not fixed. हे न्यू हिस्टॉरिसिझम मध्ये आपण डिस्कस केलेलं आहे. तर त्याचाच हा पुढचा वर्षन आहे की प्रिपेअर्ड रियालिटीज आहेत, एडिटेड वॉर रेकॉर्डिंग्स अँड मिनिंगलेस ऍक्ट्स ऑफ टेररिझम अँड द डिस्ट्रक्शन ऑफ कल्चरल व्हॅल्यूज अँड दी substitution of referendum. So hyperreal is entirely simulation. Hyperreal काय आहे? हे entire simulation आहे, म्हणजे त्याचा realityशी तसा काही संबंधच नाही. Hyperreal is unreal which replaces the real. So the real has become possible to give an equivalent reproduction. The real is not only what can be produced or reproduced, but it is always already reproduced. म्हणजे असं नाही की रिप्रोड्यूस केलं जाऊ शकतं, ते रिप्रोड्युस्डच आहे, रिप्रोड्युस्डच वर्शन आहे. सो देर इज नथिंग लाईक ओरिजिनल रियालिटी ऑर लाईक दॅट. दीज आर प्रिपेअर्ड अँड रिप्रोड्युस्ड रियालिटीज. So, further, he says, a simulacrum is a copy of a copy. Simulacrum is a copy of a copy, so far removed from its original. Far removed from its original. That it can stand on its own and even replace the original. म्हणजे काय? ओरिजिनल हे ओरिजिनल आहे, त्याच्या ओरिजिनॅलिटीला किंमतच राहिली नाही. आलं लक्षात? सो द सिम्युलाक्रा हे प्ल्युरल आहे सिम्युलाक्रमचं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फार हे नाही. आणि हे सिम्युलेशन या वर्ब्सपासून बनलेले आहेत. सो सिम्युलेट करणे म्हणजे काय करणे? की व्हर्च्युअल रियालिटी उभी करणे किंवा प्रिपेअर करणे,
राईट. सो व्हर्च्युअल म्हणजे काय? आभासी, जसं व्हिडिओ गेम्समध्ये असतं त्या पद्धतीने, बरोबर का नाही? आभासी जग आहे ते उभा करणं. हे आभासी जगच सत्य आहे किंवा हे सत्य नाही हे डिस्टिंग्विश करण्याची आपली क्षमता संपलेली आहे. ॲनिमेशन्स अँड व्हर्च्युअल रियालिटीज हॅव बिकम सो रियल दॅट इट इज डिफिकल्ट टू डिस्टिंग्विश बिटवीन द रियल अँड द अनरियल. सो द अनरियल दॅट इज व्हर्च्युअल हॅज रिप्लेस द रियल आणि म्हणून त्याला हायपर रियालिटी म्हटलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने ए सिम्युलेक्रम इज अ कॉपी ऑफ अ कॉपी सो फार रिमूव्ह फ्रॉम इट्स ओरिजिनल दॅट इट कॅन स्टँड ऑन इट्स ओन. म्हणजे त्याला स्वतंत्र अस्तित्व आहे आणि इट कॅन इवन रिप्लेस द ओरिजिनल. ओरिजिनल नसलं तरी चालेल इतकं ते परफेक्ट आहे, राईट. सो सिम्युलेशन्स किंवा ज्या काही कॉपीज आहेत त्या कॉपीज आर मोर परफेक्ट दॅन ओरिजिनल असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. दॅट इज वॉट बॉडलीलार्स थिंकिंग इज. इट इज द जनरेशन बाय मॉडल्स ऑफ अ रियल विदाऊट ओरिजिन ऑर रियालिटी. सो ए हायपर रियल इज इन अ वे सबस्टिट्यूटिंग द सायन्स ऑफ द रियल फॉर द रियल. So this comes in Baudrillard's 1983 work. So for Baudrillard, this world is, or this particular span of time in which we are living is age of simulations. Age of simulations. So, there is Eric Davis, another thinker, critic, that's a quotation ita alela hai. So, virtual reality is not just a particular technology. It is a concept that exceeds mere gadgetry and all its inevitable bugs and breakdowns. The concept is absolute simulation. The ability to simulate, to imagine scenarios and possible outcomes seem to be a fundamental part of human existence. म्हणजे काय की आपण आपण अंदाज बांधतो की काय होणार, असं घडलं तर काय होईल, परंतु ते रियालिटीमध्ये उतरवणं हे जे आहे प्रिपरेशन आणि प्लॅनिंग जे आहे. एखादा व्हिडिओ गेम मॅन्युफॅक्चर करताना, प्रोग्राम करताना ज्या काही इसेन्शियल्स आहेत, तर ते सगळं ऑलरेडी आपण म्हणू की द ॲबिलिटी टू प्रेडिक्ट ऑर ॲबिलिटी टू, म्हणजे कम्प्युटर प्रोग्रॅमिंग कसं प्रोसेस करतं, अल्गोरिदम कसा असतो हे आपल्याला माहीत आहे, राईट. सो इफ ए इज ट्रू काय करायचं, इफ बी इज ट्रू काय करायचं, तर असं सिस्टमॅटिक प्रोग्रॅमिंग असतं. तर तेच आता ह्युमन लाईफमध्ये पण येतं. द ॲबिलिटी टू सिम्युलेट, टू इमॅजिन सिनारियोज अँड पॉसिबल आउटकम सीम टू बी फंडामेंटल पार्ट ऑफ एक्झिस्टन्स. तो माणसाच्या जीवनाचा अविभाज्य भाग, मूलभूत भाग झालेला आहे. कोणती क्षमता? तर ॲबिलिटी टू प्रिडिक्ट, ॲबिलिटी टू इमॅजिन फ्युचर, सिम्युलेट फ्युचर. सो बॉडलीडार्स वर्क सजेस्ट दॅट सिम्युलेशन इज पर्टिक्युलरली प्रॉलिफिक. प्रॉलिफिक म्हणजे काय? मोठ्या प्रमाणावर आपल्या कॉन्टेम्पररी कल्चरमध्ये आहे. And thereby, it is altering our sense of the hyperreal and the real. We cannot imagine how much the virtual, as though running ahead of us, has already transformed all the representations we have of the world. त्याची जी दुसरा जो एरिया आहे ज्याच्यामध्ये मार्क्सिस्ट आणि कंज्युमर सोसायटी याच्यावर त्याने लिहिलेलं आहे, तो आपल्या सिलेबसच्या बाहेरचा आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावर वेळ नाही घालवत. तर आपलं जे फोकस आहे सिम्युलेशन, सिम्युलेक्रम आणि हायपर रियालिटी याच्यावर. सो अकॉर्डिंग टू बॉडरीलार्ड देर इज ओनली द सर्फेस मिनिंग. देर इज नो लॉंगर एनी ओरिजिनल थिंग फॉर ए साइन टू रिप्रेझेंट. The sign is the meaning. आपण स्ट्रक्चरलिझममध्ये शिकलो की साईन असतं, सिग्निफायर आहे आणि सिग्निफाईड आहे. तर बॉडलीलार्ड असं म्हणतो की देर इज ओनली सर्फेस मिनिंग, देर इज नथिंग टू बी डिग्ड, राईट.
म्हणजे डिकन्स्ट्रक्शन कशावर स्टँड होतं, डिकन्स्ट्रक्शन याच्यावर स्टँड होतं की देअर आर मल्टिपल लेयर्स ऑफ मिनिंग आणि आपण ते डिक करू शकतो आणि एका शब्दाचे अनेक अर्थ होतात पर्यायाने, वन सेंटेन्स हॅज मल्टिपल मिनिंग्स अँड इट इज डिफिकल्ट टू डिसाईड विच मिनिंग इज व्हॅलिड, हे डेरिडाचं आर्ग्युमेंट आहे. तर इथं बॉड्रिलार्ड म्हणतो की नाही, की बॉड्रिलार्ड सेज सरफेस मिनिंग इज द मिनिंग, त्याच्या पलीकडे तुम्हाला जायची गरज नाही. देर इज नो लॉंगर एनी ओरिजिनल थिंग टू बी डिस्कवर्ड, राईट. ओरिजिनल असं काही तुम्ही डिस्कवर कराल बाजूला काही गोष्टी सारून, असं होणार नाही. फॉर अ साईन टू रिप्रेझेंट द साईन इज द मिनिंग, सो देर इज नथिंग टू ओरिजिनल टू बी रिप्रेझेंटेड बाय द साईन इट सेल्फ बिकम्स अ मिनिंग, राईट. साईन इट सेल्फ बिकम्स अ मिनिंग, देर इज नथिंग टू बी. सो वी इनहॅबिट ए सोसायटी मेड अप होली ऑफ सिम्युलेक्रा, सिम्युलेशन्स ऑफ रियालिटी विच रिप्लेस एनी प्युअर रियालिटी. द सिम्युलेक्रम इज नेवर दॅट विच कन्सील्स द ट्रूथ, इट इज द ट्रूथ विच कन्सील्स दॅट देर इज नन. खूप इम्पॉर्टंट स्टेटमेंट आहे. द सिम्युलेक्रम इज नेवर दॅट विच कन्सील्स द ट्रूथ. कन्सील करणे म्हणजे काय? हाईड करणे, ठीक आहे. म्हणजे एखादी व्हर्च्युअल रियालिटी आहे, ती सत्य लपवते असं आपण समजूया. सो व्हॉट इज द आर्ग्युमेंट? द सिम्युलेक्रम इज नेवर दॅट विच कन्सील्स द ट्रूथ, इट इज द ट्रूथ विच कन्सील्स दॅट देअर इज नन. म्हणजे काय? तर देर इज नो ट्रूथ विच इज ओरिजिनल अँड रियल, असं काही ट्रूथ नाही आहे. सो म्हणजे काय की लक्षात घ्या की टेलिओलॉजी ज्याला म्हटलं जातं, की आपण म्हणतो की धर्म आहे किंवा विज्ञान आहे ते कशाच्या शोधामध्ये आहे, तर अंतिम सत्याच्या शोधामध्ये आहे, द फायनल अँड अल्टिमेट ट्रूथ. पण बॉडीलार्डचं आर्ग्युमेंट असं आहे की देर इज नथिंग लाईक दॅट, देर इज नो ओरिजिनल ट्रूथ, देर इज नो ओरिजिनल रियालिटी, ओनली वी हॅव रिप्रॉडक्शन्स ऑर सिम्युलेशन्स ऑफ रियालिटी अँड दे आर मोर रियल दॅन रियालिटी. सो व्हॉट इज सिम्युलेक्रम? सिम्युलेक्रम कशासाठी आहे? इट हॅज नो जॉब टू कन्सील द ट्रूथ, इट कन्सील्स दॅट देर इज नो ट्रूथ. म्हणजे काय? की झाकलेली मूठ आहे, याच्यामध्ये काय आहे कोणालाच माहीत नाही, असं आपण म्हणतो की ही जी मूठ आहे म्हणजे हे सिम्युलेशन आहे, काहीतरी लपवते. पण इथं असं म्हटलेलं आहे की हे काय लपवतंय, की तिथे काहीच नाही हे लपवतंय. म्हणजे काय? इट बेसिकली कन्सील्स नथिंग. हा भ्रम आहे की ते सत्य लपवते, पण सत्य अशी गोष्ट अस्तित्वात नाही. दॅट इज व्हॉट ही सेज, द सिम्युलेक्रम इज नेवर दॅट विच कन्सील्स द ट्रूथ, इट इज द ट्रूथ विच कन्सील्स दॅट देर इज नन. इट इज द ट्रूथ विच कन्सील्स, म्हणजे सिम्युलेशन हेच सत्य आहे, राईट. आणि सत्य अस्तित्वात नाही या गोष्टीवर ते पांघरून घालते. सो म्हणजे काय? प्रिपेअर्ड ट्रूथ आहे, प्रिपेअर्ड ट्रूथ म्हणतो आपण. मग याचा इम्पॅक्ट काय आहे? प्युअर रियालिटी इज दस रिप्लेस्ड बाय द हायपर रियल, where any boundary between the real and the imaginary is eroded. म्हणजे नष्ट होणे. सो द रियल अँड द हायपर रियल किंवा अनरियल याच्यामध्ये डिस्टिंग्विश करता येत नाही. म्हणजे हे रियल आहे आणि ही कॉपी आहे असं सांगताच येत नाही. ओरिजिनल कोणता आहे? कधी कधी आपल्याला बरोबर विचारात पडतो आपण की यातलं ओरिजिनल कोणता आहे. सो व्हॉट इज ओरिजिनल वर्जन ऑफ ट्रूथ, किंवा ट्रूथ असं काय आहे का? सगळ्यांचं जे स्टोरी आहे ती आपल्याला सत्यच वाटते. सो वी हॅव डिफरंट वर्जन्स ऑफ ट्रूथ अँड नो ऑथेंटिक अँड फायनल वर्जन ऑफ ट्रूथ ऑर रियालिटी. दॅट इज व्हॉट वी कॉल द पोस्ट मॉडर्न कंडिशन. अर्थात हे लियोटार्डच्या वर्कचं टायटल असलं तरी व्हॉट बॉड्रिलार्ड इज डिस्क्रायबिंग, बॉड्रिलार्ड इज ऑल्सो डिस्क्रायबिंग द पोस्ट मॉडर्न कंडिशन, म्हणजे कॉन्टेम्पररी कल्चर आणि वर्ल्ड कसं आहे याचं हे डिस्क्रिप्शन आहे. सो बॉड्रिलार्ड्स वर्क
is an attempt to expose the open secret. ठीक आहे, म्हणजे हे सगळ्यांना माहीत आहे, हे म्हणजे याच्यामध्ये लपवण्यासारखे किंवा लपलेलं काहीच नाही. सो बेसिकली ही इज ट्राईंग टू ब्रिंग टू युअर नोटीस समथिंग विच इज व्हेरी ऑब्व्हियस, अँड दिस इज हाऊ वी लिव्ह अँड मेक सेन्स ऑफ द वर्ल्ड इन पोस्ट मॉडर्न टाइम्स. So Baudrillard claims that modern society has replaced all reality and meaning with symbols and signs, and that the human experience is of a simulation of reality rather than reality itself. म्हणजे काय, आपला जो एक्सपिरियन्स आहे तो रियालिटीपेक्षा अनरियल गोष्टींचा, म्हणजे आपण म्हणतो की ऑनलाईन विश्वामध्ये आपण एवढं गुंतलेलो असतो की आपण जीवनाचा ठराविक भाग त्या विश्वामध्ये घालवतो. म्हणजे काय की रियल अँड दी हायपर रियल, ठीक आहे, विच इज लाईक रियल आर विच इज रादर आपण म्हणू की मोर रियल दॅन रियल, अशा विश्वामध्ये बराचसा वेळ लोकांचा जातो. सो मॉडर्न सोसायटी हॅज रिप्लेस्ड ऑल रियालिटी अँड मिनिंग विथ सिम्बॉल्स अँड सायन्स. हे सगळं सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन आहे किंवा रिप्रॉडक्शन आहे, and that the human experience is of a simulation of reality rather than reality itself. Baudrillard refers simulacra to signs of culture and media that create the perceived reality. So simulacra hi ji concept ahe tyacha pudhe jaun, simulacra is plural, it is plural version of simulacrum. To science of culture, he refers simulacra to science of culture and media that create something called perceived reality. So it is ultimately related to perception. Individual perceptions may differ, म्हणजे जे काही आपल्याला वाटतं सत्य आहे ते प्रत्येकाला तसंच वाटेल असं नाही, प्रत्येकाचं perception हे different असतं. आणि especially मीडियामध्ये आता मीडिया जे काही आपल्यापर्यंत पोहोचवतं ते आपल्याला सत्य वाटतं, परंतु ते पण आभासी सत्यच आहे किंवा अर्ध सत्य आहे किंवा प्रिपेअर्ड रियालिटी आहे असंही म्हणू शकतो, प्रिपेअर्ड ट्रूथ आहे. सो इट इज व्हेरी डिफिकल्ट फॉर अन इंडिव्हिज्युअल टू फाइंड आउट व्हॉट इज ओरिजिनल, राईट, रॉदर देर इज नो. म्हणजे आपल्याला अशी न्यूज आली, पाठीमागचे काही व्हिडिओज एडिट करून पाठवले की आताच जगामध्ये मोठं युद्ध सुरू झालेलं आहे आणि हे युद्धाचे व्हिडिओज आहेत, दीज आर लाईव्ह, राईट. सो वी वोंट बी एबल टू डिस्टिंग्विश की हे खरंच आहे का नाही आहे, बरोबर का नाही, आपण करू शकत नाही, एवढं ते रिअल आहे. सो दॅट इज वॉट ही सेज, इट मीडिया गिव्ज यू परसिव्ड रियालिटी किंवा प्रिपेअर्ड रियालिटी, अँड दॅट इज वॉट ही कॉल सिमिलक्रा. So Baudrillard believed that society has become so dependent on simulacra that it has lost contact with the real world. म्हणजे जे काही आजूबाजूला अस्तित्वात आहे, जे काही रिअल आहे, त्याचं भानच राहिलेलं नाही, राईट. माणसाचा जो कॉन्शियसनेस आहे किंवा जाणीव आहे, ती जाणीव हे काही आपण म्हणू की व्हर्च्युअल रियालिटी आहे, त्याच्यामध्ये गर्क आहे. म्हणून आपण पाहतो की एवढे लोक त्याच्यामध्ये गर्क होतात. मध्ये एक व्हिडिओ गेम आला होता ब्ल्यू वेल नावाचा, राईट. सो मेनी पीपल कमिटेड सुसाईड. आता रिसेंटली काही केसेस आहेत की लोक वेडे झाले व्हिडिओ गेममध्ये, त्यांचा बरोबर का नाही, पबजी सारखा गेम आहे. सो प्रिपेअर्ड रियालिटी आहे किंवा व्हर्च्युअल रियालिटी आहे, त्याच्यामध्ये ह्युमन कॉन्शियसनेस कधी कधी एवढा आपण म्हणतो गुंतून जातो की त्याला तेच रिअल वाटतं आणि बाकीचं जे आजूबाजूचं खरं विश्व आहे ते अनरियल वाटतं. सो दॅट इज व्हॉट द कंडिशन Baudrillard प्रिसाइजली इज डिस्क्राइब. म्हणजे हे त्याने ब्रॉड स्केलवर, हे एक्स्ट्रीम एक्झाम्पल सांगितले मी तुम्हाला, राईट. तर हे ब्रॉड स्केलवर तो म्हणतो की सगळ्यांचीच कंडिशन थोड्याफार फरकाने अशी आहे, ठीक आहे. सो Baudrillard बिलीव्ड दॅट सोसायटी हॅज बिकम सो डिपेंडंट ऑन सिमिलक्रा दॅट इट हॅज लॉस्ट कॉन्टॅक्ट विथ रिअल वर्ल्ड. It has lost contact with real world. त्याचं जे वर्क आहे सिमिलक्रा अँड सिम्युलेशन आयडेंटिफाईज थ्री टाईप्स ऑफ सिमिलक्रा अँड आयडेंटिफाईज
each with a historical period. So, तीन प्रकारचे सिमुलेक्रा त्याने आयडेंटिफाय केलेले आहे आणि त्याच्यामध्ये त्याने तीन ऑर्डर केलेले आहे वेगवेगळ्या हिस्टॉरिक टाईम्समध्ये ते कसे प्रॉमिनंट होते हे सांगण्यासाठी. सो द फर्स्ट ऑर्डर इज असोसिएटेड विथ प्री मॉडर्न वर्ल्ड. फर्स्ट ऑर्डर इज असोसिएटेड विथ प्री मॉडर्न पिरियड. Where the image is clearly an artificial place marker for the real item. For example, a painting of a famous person or place. Right. So, first order, hey, आपण म्हणूया की pre-modern. आता pre-modern कशाला म्हणायचं? Even Elizabethan times ला सुद्धा काही historians modern times म्हणतात. So every time is modern time compared to the previous time, right? Manun pre-modern apan manu ki pre-industrial revolution, pre-modern apan ek rough idea kyunki tyachyamadhye kay hota ki real ani copy yachyamadhye distinguish karna shakya hota tyala tyane counterfeit mhatlela kay mhatlela hai counterfeit. Counterfeit mhanje jasa apan mhanto ki Aristotle mhanto imitation ahe. So copy आणि रियालिटी किंवा ओरिजिनल याच्यामधला फरक स्पष्ट जाणवायचा. आणि ते लार्जली त्यावेळेला टेक्नॉलॉजी अस्तित्वात नव्हती, फोटोग्राफी अस्तित्वात नव्हते, ते पेंटिंग्स होते. सो पेंटिंग्स अँड रियल याच्यामध्ये फरक जाणवायचा. दुसरी ऑर्डर आहे, सेकंड ऑर्डर जी आहे, दॅट इज असोसिएटेड विथ इंडस्ट्रियल रिव्होल्युशन. दॅट इज असोसिएटेड विथ द इंडस्ट्रियल रिव्होल्युशन. Where distinctions between image and reality break down. Image and reality मतलब जे distinction आहे हे break down होतं. कशामुळे? Because of proliferation. Proliferation म्हणजे spread or mass production of certain images. Mass production. Right. So Frederick Jameson's essay आहे, art in the mass production. इन द एरा ऑफ मास प्रोडक्शन ज्याच्यामध्ये त्यांनी डिस्कस केलेलं आहे. सो एवढ्या कॉपीज आहेत तर ओरिजिनलला किंमतच राहत नाही, आलं लक्षात. सो ओरिजिनल आणि आपण म्हणूया की टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स्ड कॉपीज, मास प्रोड्युस्ड कॉपीज, त्याच्यामुळे ओरिजिनल आणि इमेज, इमेज आणि रियालिटी याच्यामधलं डिस्टिंक्शन हे ब्रेकडाऊन होतं, त्याच्यामध्ये फरक राहत नाही. हे सेकंड. सो द आयटम्स अबिलिटी to imitate reality threatens to replace the original version. So paintings are printed. Paintings are printed. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये एका राजा महाराजाला जर स्वतःचं पोर्ट्रेट काढून घ्यायचं असेल तर त्याला लोक हायर करून काढून घ्यावं लागायचं, बरोबर का नाही? आता ते जे पेंटिंग आहे, आता प्रत्येकाला समजा स्वतःचं पेंटिंग बनवायचं आहे, कॉस्टली उद्योग आहे ना, तो सगळ्यांना परवडणार नाही, पण आपण इमिडिएटली फोटो क्लिक करून त्याचं प्रिंट काढू शकतो, बरोबर का नाही? सो दॅट हॅपन. आता आता डिजिटल एरामध्ये जी फोटोग्राफीची टेक्निक आहे ती एवढी बदलली, पण तुम्ही जो रोलवर फोटो निघायचे ते आणि कॅमेरा हा फक्त फोटोग्राफरकडेच असायचा, ते आहे. आता डिजिटल रिव्होल्युशनमध्ये त्याने थर्ड ऑर्डर ऑफ सिम्युलेशन किंवा सिम्युलेक्रा त्यांना असं म्हटलेलं आहे. सो सेकंड ऑर्डर जे आहे हे लक्षात ठेवा, हे इंडस्ट्रियल रिव्होल्युशनशी असोसिएटेड आहे. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय, इमेज आणि रियालिटी याच्यामधलं डिस्टिंक्शन ब्रेकडाऊन व्हायला सुरुवात झाली. कशामुळे? मास प्रॉडक्शन अँड प्रॉलिफरेशन ऑफ इमेजेस. मास प्रॉडक्शन अँड प्रॉलिफरेशन ऑफ इमेजेस. प्रॉलिफरेशन म्हणजे स्प्रेड. फर्स्ट ऑर्डर ही प्री मॉडर्न, प्री मॉडर्न किंवा प्री इंडस्ट्रियलायझेशन टाइम्स, म्हणजे ज्या वेळेला फोटोग्राफी अवेलेबल नव्हते असं समजा. आता इमेज म्हणजे फोटोग्राफी पुरता मर्यादित अर्थ नाही घ्यायचा लक्षात. सो इंडस्ट्रियल रिव्होल्युशनमध्येच टेक्नॉलॉजी एवढी प्रगत झाली की द आयटम्स अबिलिटी टू इमिटेट रियालिटी threatens to replace the original. त्याच्यामध्ये थ्रेट निर्माण झाली की ज्या कॉपीज आहेत आणि ओरिजिनल आहे याच्यामध्ये काही फरकच नाही, त्याच्यामुळे हे डिस्टिंक्शन ब्रेकडाऊन झालं. सो पेंटिंग्स आर प्रिंटेड. द थर्ड ऑर्डर इज असोसिएटेड विथ पोस्ट मॉडर्न एज.
Third order is associated with postmodern age, where the simulacrum precedes the original and the distinction between reality and representation completely breaks down. And this is only what he calls simulacrum. The original painting is in the museum. Most people have not seen it. Their experience of the painting is through a reproduction, either print or now digital. Screen over path open photo. So the postmodern age madhe kay zala? The simulation precedes the original. Precede manje agodari yene. म्हणजे आता पहा की तुम्ही जर तुम्हाला घर बांधायचं आहे, तुम्ही आर्किटेक्टकडे जायचे पूर्वी तर तो प्लॅन द्यायचा पेपरवर, बट नाऊ यू हॅव 3D प्लॅन्स, म्हणजे तुमचं घर कसं आहे हे तुम्ही घरात जाऊन पाहू शकता व्हर्च्युअल रियालिटी. लक्षात. सो अँड दॅट इज बेटर दॅन ॲक्च्युअल, राईट? म्हणजे ते एवढं परफेक्ट असतं कम्प्युटर जनरेटेड, ते ॲक्च्युअलपेक्षा परफेक्ट असतं. लक्षात. सो हायपर रियल आहे किंवा जे सिम्युलेशन आहे, किंवा त्याला सिम्युलेक्रा म्हणा किंवा सिम्युलेक्रम म्हणा, अर्थ त्याचा तोच होतो, राईट? तर ते जे आहे दॅट प्रिसीड्स रियालिटी, रियालिटी कम्स आफ्टर वर्ड्स, राईट? सो सिम्युलेक्रम प्रिसीड्स द ओरिजिनल अँड द डिस्टिंक्शन बिटवीन रियालिटी अँड रिप्रेझेंटेशन कम्प्लिटली ब्रेक्स डाऊन. इंडस्ट्रियल टाईम्समध्ये फक्त थ्रेट होती की असं होऊ शकतं, पोस्ट मॉडर्न टाईम्समध्ये ती सत्य झाली, खरी झाली. So, the original painting is in a museum and most people have not seen it. Their experience of the painting is through a reproduction, either print or now digital. म्हणजे ज्या वेळेला अशी सुविधा नव्हती त्यावेळेला तुम्हाला जर मोनालिसाचं पेंटिंग पाहायला जायचं असेल तर प्रत्यक्ष तुम्हाला इटलीला जावं लागलं असतं, पण तुम्ही इतिहासाच्या पुस्तकामध्ये पाहिलेलं आहे छापलेलं, बरोबर? आणि आता डिजिटल टाईम्समध्ये तुम्ही कलर आणि खूप डिटेलमधले हाय रिझॉल्युशन इमेजेस त्या पेंटिंगच्या पाहता, बरोबर? जे ओरिजिनल पेंटिंग आहे तो आपण मॅग्निफाय करून नाही पाहू शकत, पण डिजिटल जो फोटोग्राफ आहे हाय रिझॉल्युशन तो कितीही मोठा करून आपल्याला पाहता येतो. तर हे जे आहे हे काय आहे, द एक्सपिरियन्स ऑफ इमेजेस इज बेटर दॅन द रियल. सो त्याला त्याने पोस्ट मॉडर्न टाईम्समध्ये सिमिलक्रम म्हटलेला आहे. सो मग त्याने एक्झाम्पल दिलेलं आहे अमेरिका ॲज अ कंट्री विच इज असोसिएटेड विथ डिस्नेलँड, बरोबर? डिस्नेलँड आपल्याकडे पण अलीकडं थीम पार्क, वॉटर पार्क, हे काय ज्याला म्हणतो, आणि रियालिटी शोज, ठीक आहे? तर हे काय मॅन्युफॅक्चर्ड रियालिटीज आहेत किंवा प्रिपेअर्ड रियालिटीज आहेत, बरोबर? सो दॅट इज वॉट बॉडरलँड इज प्रिसाइजली ट्राईंग टू टेल. हां हां. सो थर्ड ऑर्डर जे सांगितलेले आहे ती पोस्ट मॉडर्न एजशी असोसिएटेड आहे आणि तोच फोकस आहे, त्यालाच तो सिम्युलक्रम असं म्हणतो. मी जसं सांगितलं सिम्युलेशन हे क्रियापद आहे, बरोबर का? सिम्युलेट करणे म्हणजे काय करणे, आभासी विश्व निर्माण करणे किंवा त्याची इमेज तयार करणे, बरोबर? आणि सिम्युलक्रम इज सिंग्युलर, सिंगल इमेज आणि किंवा सिंगल रियालिटी जी प्रिपेअर केलेली आहे. आणि सिम्युलक्रा, सिम्युलेक्रा हे त्याचं प्ल्युरल आहे, वेगळ्या कॉन्सेप्ट नाही आहे त्या. ते सांगतो की सिम्युलेक्रम काय आहे हे सिंग्युलर आहे आणि सिम्युलेक्रा हे त्याचं प्ल्युरल आहे आणि त्याचं जे मूळ आहे ते क्रियापद आहे सिम्युलेशन. सिम्युलेट करणे म्हणजे काय करणे, आभासी आभास तयार करणे. सिम्युलेट म्हणजे परिस्थिती सा आभास निर्माण करणे, दॅट इज व्हॉट सिम्युलेशन इज. याच्याशी रिलेटेड आहे. सो ह्या सगळ्या माध्यमातून जे क्रिएट होतं त्याने त्याला हायपर रियालिटी म्हटलेलं आहे, लक्षात, विच इज मोर रियल दॅन रियल. ह्या कनेक्टेड टर्म्स आहेत, राईट? ह्या कनेक्टेड टर्म्स आहेत.
आणि या तिन्ही टर्म्स बॉडीलार्ड ते हां बॉडीलार्ड जॉ बॉडीलार्ड वॉज अ फ्रेंच सोशियोलॉजिस्ट थिंकर फिलॉसॉफर सो करंट जो पिरियड आहे तर त्याच्यावरती त्याचं एक कोट आहे ते मी वाचतो. अ न्यू एरा ऑफ सिम्युलेशन इन विच कम्प्युटरायझेशन इन्फॉर्मेशन प्रोसेसिंग मीडिया सायबरनेटिक कंट्रोल सिस्टम्स अँड द ऑर्गनायझेशन ऑफ सोसायटी अकॉर्डिंग टू सिम्युलेशन कोड्स अँड मॉडल्स रिप्लेस प्रोडक्शन ॲज द ऑर्गनायझिंग प्रिन्सिपल ऑफ सोसायटी. So production is associated with industrial times. Production je ahe na te industrial times shi associated ahe. So semiotics ya area madhe kiwa manje kay ki he je sagla ahe je contemporary culture ahe world ahe and tyachyamade new kinds of experiences and new kinds of realities ahe. How to describe this? तर हे डिस्क्रिप्शन बॉडरीलार्डने करण्याचा प्रयत्न केलेला आहे टू अकाउंट फॉर व्हॉट इज हॅपनिंग इन कॉन्टेम्पररी टाइम्स. व्हॉट इज हॅपनिंग इन कॉन्टेम्पररी टाइम्स. सो सिमुलेक्रा डिनोट रिप्रेझेंटेशन्स ऑफ द रियल बट वेअर द इसेन्स ऑफ रियल मे बी मिसिंग. What Baudrillard argues is that these simulacra are so universal that it is impossible to distinguish the real from simulacra. म्हणजे इथं पण तेच म्हटलेलं आहे. We live in a society of simulacra. That is why it is no longer possible to distinguish some underlying reality from the simulacra. Hyperreality is the blurring of distinctions between the real and the unreal. हायपर रियालिटी म्हणजे काय आहे? ह्या सिम्युलेशन्समुळे रियल आणि अनरियल याच्यामधलं डिस्टिंक्शन कम्प्लिटली ब्रेकडाऊन झालेलं आहे आणि म्हणून हे जे कॉन्टेम्पररी वर्ल्ड आहे एक प्रकारची हायपर रियालिटी आहे. सो वाय हायपरचा अर्थ होतो अबाव. हायपरचा अर्थ काय होतो? अबाव. सो मोर रियल या अर्थानं आपण म्हणूया की मोर रियल दॅन रियालिटी. सो हायपर रियालिटी इज blurring of these distinctions. So hyper हे prefix जे आहे त्याचा अर्थ काय होतो? more real than real. Whereby the real is produced as per model. Real is produced as per model. म्हणून आज कार मॅन्युफॅक्चर करायची तर त्याचा अगोदर मॉडेल बनवला जातो किंवा कॉन्सेप्ट कार बनवली जाते. बरोबर. सो दॅट इज वॉट real is produced as per model, prepared reality. This hyperreal is the end result of a historical simulation process in which the natural world and all its referents have been gradually replaced with technology and self-referential science. Self-referential म्हणजे काय? की sign काय असतं त्याच्यातला जो signifier आहे ते विश्वामधल्या कुठल्या ना कुठल्या गोष्टीला रेफर करतो. फॉर एक्झाम्पल बेंच रेफर्स टू दिस थिंग. तर हा जो रेफरन्स आहे हा संपला. सेल्फ रेफरन्शियल इट रेफर्स टू सेल्फ. देर इज नो रियालिटी आउटसाईड दिस सिस्टम. देर इज नो रियालिटी आउटसाईड द साईन. अशा पद्धतीची कॉन्सेप्ट बॉडरीलार्डने मांडलेली आहे. सो याचं डिटेल डिस्कशन आपण कंटिन्यू करू. हे जे फर्स्ट ऑर्डर सेकंड ऑर्डर थर्ड ऑर्डर पण आहे त्याचं पण आपण डिटेल डिस्कशन विथ एक्झाम्पल्स नेक्स्ट सेशनमध्ये करू. ठीक आहे. सो वी क्लोज दिस सेशन हियर टुडे.